नमस्कार मित्रांनो, NK ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, आज आपण इयत्ता 12वी वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन ह्या विषयाच्या संदर्भातील परीक्षेतील वेळेचं नियोजन या विषयाची माहिती अभ्यासणार आहोत। मित्रांनो, यापूर्वी आपण मराठी, अर्थशास्त्र, चिटणीसांची कार्यपद्धती या विषयांच्या संदर्भातील टाइम मॅनेजमेंटचा अभ्यास केलेला आहे। त्यावरून आपल्या लक्षात आलं असेल की परीक्षेमध्ये प्रश्नांची एक विशिष्ट वेळेमध्ये ते प्रश्न क्लिअर करणं गरजेचं असतं, तर तुमचा पेपर वेळेत पूर्ण होतो आणि कुठलाही प्रश्न सॉल्व करायचा राहत नाही। त्यामुळे जास्तीत जास्त गुण आपल्याला मिळू शकतात। बरेचशा विद्यार्थ्यांना उत्तर येत असतात, परंतु वेळ न पुरल्यामुळे येणाऱ्या प्रश्नांची उत्तरं लिहायची राहतात आणि गुण कमी मिळतात। म्हणूनच आपण वेळेचं नियोजन करून जर पेपर लिहिला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा परीक्षेतील गुणांच्या संदर्भात पाहायला मिळतो। म्हणून वेळेचं नियोजन करणं खूप महत्त्वाचा पार्ट आहे। आज आपण वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन ह्या विषयाच्या संदर्भातील पेपरचं नियोजन करूयात। वेळ कशा पद्धतीने आपण कोणत्या प्रश्नाला दिला पाहिजे याची माहिती तुम्हाला यामधून समजेल। सुरुवातीला आपण पहिल्या कॉलममध्ये प्रश्नांचे क्रमांक विचारात घेतलेले आहेत। त्यानंतर प्रश्नाचं स्वरूप आपण विचारात घेऊयात। यानंतर आहे प्रश्नाला असणारे गुण किती आहेत ते गुण विचारात घेतलेले आहेत। त्यानंतर प्रश्नांची संख्या आहे, कारण प्रश्नांच्या संख्येनुसार आपल्याला कळेल की किती वेळ आपल्याला त्या ठिकाणी दिला पाहिजे। त्यानंतर वेळ प्रत्यक्षात त्या प्रश्नासाठी किती लागणार आहे तो वेळ, आणि शेवटच्या कॉलममध्ये आपण घड्याळी वेळ विचारात घेतोय, जेणेकरून आपल्याला पटकन त्या संदर्भातली माहिती समजेल, म्हणून घड्याळी वेळ या ठिकाणी आपण विचारात घेतली। पहा मित्रांनो, पहिला क्वेश्चन आपण ह्या ठिकाणी पाहतोय। पहिला प्रश्न 4 उपप्रश्नांचा आहे। त्यामध्ये अ, ब, क, ड असे 4 उपप्रश्न दिले जातात। यामध्ये पहिला उपप्रश्न जर रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा अशा पद्धतीचा जर प्रश्न असेल तर या प्रश्नामध्ये 5 गुणांचे प्रश्न विचारले जातात। 5 गुण असतो ह्या उपप्रश्नासाठी। यामध्ये 5 प्रश्न विचारले जातात, त्यामुळे 1 मार्काच्या ह्या प्रश्नासाठी आपण 5 मिनिटाचा वेळ देणार आहोत। 1 मार्काचे प्रश्न असल्याने 1 मिनिटामध्ये तो प्रश्न सॉल्व्ह होतो आणि 5 प्रश्नांचे 5 मिनिटामध्ये तुम्ही सोडून पूर्ण करा। यानंतर दुसरा प्रश्न सपोज जोड्या जुळवा यावरती जर असेल तर या प्रश्नामध्ये गुण आहेत 5 आणि प्रश्नही 5 आहेत। अशा पद्धतीने 5 गुणांसाठी आपण 5 मिनिटाचा वेळ ह्याही प्रश्नासाठी देऊया। अगदी असंच क हा प्रश्न देखील या प्रश्नामध्ये असतो। यालाही 5 मार्क आहेत आणि प्रश्नांची संख्या जर पाहिली तर ती देखील 5 आहे, म्हणून वेळ देखील आपण 5 मिनिटाचा देऊयात। आणि चौथा जो उपप्रश्न यामध्ये विचारला जाणार आहे तो देखील 5 मार्काचाच प्रश्न आहे आणि यामध्ये 1 मार्काचे 5 प्रश्न विचारले जाणार आहेत। संख्या प्रश्नांची 5 आहे, म्हणून वेळ देखील आपण या ठिकाणी 5 मिनिटाचा देऊया। जसं आत्तापर्यंतच्या अर्थशास्त्र, चिटणीसांची कार्यपद्धती या विषयांमध्ये आपण पहिल्या प्रश्नाला 5-5 मिनिटाचा एका उपप्रश्नासाठी टाईम देत होतो आणि टोटल प्रश्न जो होता पहिला तो 20 मिनिटामध्ये कव्हर करत होतो। तर हाही प्रश्न आपण 20 मिनिटामध्ये कव्हर करणार। वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन ह्या विषयाचा पेपर जर आपण पाहिला तर तो 3 ते 6च्या दरम्यान आहे। जर पेपर तुमचा टायमिंग चेंज झाला तर ह्या घड्याळी वेळेप्रमाणे जो टाईम आहे तो तुम्ही चेंज करून स्वतः बदल करून घ्या। मी या वर्षाच्या टाईम टेबलप्रमाणे तुम्हाला हा टाईम देत आहे। 3 वाजता जर पेपर सुरू झाला तर 3:20 तुमचा हा प्रश्न या ठिकाणी कंप्लीट होईल। क्वेश्चन नंबर 2 आहे दुसरा। क्वेश्चन 2मध्ये खालील संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करा अशा पद्धतीचा हा क्वेश्चन आहे। या प्रश्नाला 8 गुण आहेत आणि या प्रश्नात 6 प्रश्न देतात, 4 सोडवायचे असतात। 6 पैकी आपण 4 सोडवणार आहोत। 4 प्रश्नांसाठी वेळ दिलेला आहे आपण 20 मिनिटाचा, म्हणजे 5 मिनिटामध्ये 1 प्रश्न त्याच्यातला क्लिअर करायचा आहे। 5-5 मिनिटामध्ये ह्या संकल्पना स्पष्ट झाल्या पाहिजेत। 4 संकल्पना स्पष्ट करण्यासाठी तुम्हाला वेळ लागणार आहे 20 मिनिटाचा, म्हणजे 3:20 सोडवायला घेतलेला प्रश्न 3:40 तुमचा कव्हर झाला पाहिजे। यानंतर आपण मग तिसरा प्रश्न सोडवायला घेऊयात। तिसरा प्रश्न खालील घटनांचा अभ्यास करून आपले मत लिहा। या प्रश्नाला गुण आहेत 6
आणि प्रश्नांची जर संख्या पाहिली तर 3 प्रश्न देऊन 2 प्रश्न सोडवायला सांगितले जातात. 3 प्रश्नांपैकी 2 प्रश्न आपण सोडवणार आहोत. म्हणून 2 प्रश्नांसाठी 15 मिनिटाचा वेळ आपण या ठिकाणी दिला पाहिजे. 15 मिनिटात हे दोन्हीही प्रश्न आपण सोडवून पूर्ण करायचे आहेत. म्हणून 3:40 सुरू केलेला हा प्रश्न 3:55 पूर्ण झालेला असला पाहिजे. यानंतर आपण जाऊयात प्रश्न चौथ्याकडे. प्रश्न चौथा आहे फरक स्पष्ट करा. फरक स्पष्ट करा ह्या प्रश्नाला गुण आहेत 12 आणि प्रश्नांची संख्या जर पाहिली तर 4 प्रश्न देतात, 3 सोडवायचे आहेत. 3 फरक आहेत. 3 फरकांसाठी 4 मार्काचा प्रश्न असल्याने आपण वेळ देतोय 30 मिनिटाचा, म्हणजे एका फरकासाठी 10 मिनिट. 10 मिनिटामध्ये एक फरक कंप्लीट करा. 30 मिनिटामध्ये तुमचे 3ही फरक पूर्ण झालेले असतील. म्हणून 3:55 फरक सोडवायला घेतले तर 4:25 तुमचे हे फरक पूर्ण होतील. यानंतर प्रश्न 5वा सोडवायला घ्या. प्रश्न 5वा आहे खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. हा थोडासा लघुत्तरी स्वरूपाचा प्रश्न, परंतु थोडं जास्त आपल्याला ह्या ठिकाणी उत्तर लिहायला लागतं. गुण आहेत 8 आणि प्रश्नांच्या संख्येचा जर विचार केला तर 3 पैकी 2 प्रश्न आपल्याला सोडवायचे. मग 2 प्रश्नांसाठी आपण वेळ देतोय 20 मिनिटाचा. याचा अर्थ एक प्रश्न 10 मिनिटामध्ये आपल्याला कव्हर करायचा आहे. 10 मिनिटामध्ये एक प्रश्न असे 2 प्रश्न आपण सोडवले तर 20 मिनिटाचा वेळ लागेल. म्हणून 4:25 हा प्रश्न सोडवायला घेतला तर 4:45 तुमचा हाही प्रश्न सोडून झालेला असला पाहिजे. नंतर जाणार आहोत प्रश्न 6व्याकडे. प्रश्न 6वा आहे खालील विधाने सहकारण स्पष्ट करा. या प्रश्नाला गुण आहेत 8 आणि प्रश्नांच्या संख्येचा विचार केला तर 4 पैकी 2 सोडवायचे आहेत. हा थोडासा सहकारण स्पष्ट करताना विचार करून तर्क वरती आधारित असलेला प्रश्न असल्याने थोडासा विचार करायला जास्त वेळ लागतोय, परंतु 2च प्रश्न असल्याने आपण वेळ दिलेला आहे 20 मिनिटाचा. 20 मिनिटामध्ये आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे, म्हणजे एक प्रश्न यामधला 10 मिनिटामध्ये तुमचा होणं गरजेचं आहे. असे दोन्ही प्रश्नांसाठी 20 मिनिटाचा वेळ लागेल. 4:45 हा प्रश्न तुम्ही सोडवायला घेतला तर 5:05 हे प्रश्न दोन्हीही सॉल्व करून होतील. यानंतर प्रश्न 7वा सोडवायला घ्या. प्रश्न 7वा खालील प्रश्न सोडवा. दीर्घोत्तरी स्वरूपाचे प्रश्न यामध्ये देखील शॉर्ट क्वेश्चनच आहेत, थोडेसे लघुत्तरी प्रश्न आहेत. 10 गुणांचे प्रश्न या प्रश्नामध्ये विचारले जात आहेत आणि प्रश्नांची संख्या जर पाहिली तर 3 प्रश्न दिले जातात, 2 आपल्याला सोडवायचे, म्हणजे 5 मार्काचे प्रश्न आहे. 5 मार्काच्या या प्रश्नासाठी आपण वेळ देतोय 30 मिनिटाचा. याचा अर्थ 15 मिनिटामध्ये तुम्हाला एक प्रश्न कव्हर करायचा आहे आणि दोन्ही प्रश्नांसाठी 30 मिनिटाचा वेळ तुम्हाला सफिशियंट असेल. म्हणून 5:05 सोडवायला घेतलेला हा प्रश्न 5:35 कंप्लीट होईल. नंतर शेवटचा क्वेश्चन 8वा आपण सोडवायला घेऊयात. 8वा क्वेश्चन आहे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. दीर्घोत्तरी प्रश्न यामध्ये विचारले जातात आणि गुण जर पाहिले तर 8 गुण ह्या प्रश्नासाठी आहेत. पण इथं प्रश्नांची संख्या जर पाहिली तर 2 पैकी फक्त एकच प्रश्न आपल्याला सॉल्व करायचा आहे. एका प्रश्नासाठी 8 गुण आहेत, दीर्घोत्तरी प्रश्न आहे. या प्रश्नासाठी आपण 20 मिनिटाचा वेळ देत आहोत, कारण दीर्घोत्तरी क्वेश्चन आहे, थोडी जास्त माहिती आपल्याला ह्या ठिकाणी लिहावी लागेल. म्हणून 20 मिनिटात हा प्रश्न आपल्याला कव्हर करायचा आहे. याचा अर्थ 5:35 हा प्रश्न सॉल्व करायला घेतला तर 5:55 तुमचा हा प्रश्न लिहून कंप्लीट होईल. आणि एकूण आपण जर ह्या सगळ्यांची टोटल केली तर गुणांची टोटल ह्या ठिकाणी होईल 80. वेळेची टोटल केली तर 175 मिनिट होतात. आपल्याला एका पेपरसाठी वेळ आहे 180 मिनिटाचा. 5 मिनिटाचा टाईम तुमच्याकडं शिल्लक राहणार आहे. ह्या 5 मिनिटामध्ये नेहमीप्रमाणे मी सांगितले तुम्हाला तुमचे सप्लिमेंट कंप्लीट करणं आहे, ते बांधणं आहे, त्यावरती नावं टाकणे आहेत किंवा सप्लिमेंट किती घेतले त्याचे नंबर टोटल करून लिहिणं आहे, सह्या आहेत आणि तुम्हाला रेषा मारणं वगैरे बाकीच्या काही गोष्टी करायच्या असतील, कोणते प्रश्न राहिलेत का चेक करायचे असेल तर या 5 मिनिटामध्ये तुम्हाला हे सगळं क्लिअर करायचे. अशा पद्धतीने मित्रांनो वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन ह्या विषयाचं टाईम मॅनेजमेंट आपण केलं पाहिजे आणि या टाईमप्रमाणे जर क्वेश्चन सॉल्व करत गेला तर नक्कीच तुमचे सर्व प्रश्न वेळेवरती आणि व्यवस्थित सोल्व करून होतील
आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच परीक्षेतले गुण वाढण्यासाठी झालेला पाहायला मिळेल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर विषयांच्या संदर्भातील वेळेचं व्यवस्थापन याच्या संदर्भातील माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.